एक आई म्हणून घर आणि मुलं सांभाळणं हाच एक फुल टाईम जॉब आहे. पण या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून जेव्हा एक स्त्री मॉम क्रिएटर बनते आणि रोज न चुकता अगदी कन्सिस्टंट राहून नवनवीन कंटेंट बनवते, तेव्हा तिचं कौतुक करायला शब्द कमी पडतात. हो, मी सुद्धा या प्रवासाचा एक भाग आहे. आणि मला माहिती आहे की यामागे किती रात्रीची झोप उडालेली आहे आणि किती मेहनत दडलेली आहे. स्वतःची स्वप्ने जिवंत ठेवणाऱ्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून रोज लाखो लोकांना इन्स्पायर करणाऱ्या प्रत्येक मॉम क्रिएटरला माझा मनापासून सलाम. थँक यू आम्हा सगळ्यांना प्रेरित केल्याबद्दल. तुम्ही खऱ्या अर्थाने सुपर मॉम आहात.